सुंदरवाडी महोत्सवाला शानदार प्रारंभ झाला आणि सावंतवाडीकरांना नृत्य कॉमेडीची जणू पहिल्याच दिवशी मेजवानी मिळाली. सावंतवाडीकरांनी सुंदरवाडी महोत्सव पहिल्या दिवसापासूनच एन्जॉय केला. माजी खासदार निलेश राणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या सावंतवाडी महोत्सवाच्या पहिल्याच दिवशी धमाल नृत्यविष्काराने रसिकांची मने जिंकली. पहिल्या दिवशी रुपेश चव्हाण प्रस्तुत सप्तसूर तारकांच्या साक्षीने हा नृत्यविष्कार पार पडला. यात भार्गवी चिरमुले, प्रांजल पालकर, स्वीटी सदाफुले, केतकी पालव यांच्या बहारदार नृत्याने रसिकांची मने जिंकली. यानंतर सावंतवाडीकरांनी कॉमेडीचा जबरदस्त तडका एन्जॉय केला. यात नम्रता आवटे, प्रसाद खांडे, संदीप गायकवाड यांचा धमाल परफॉर्मन्स पाहायला मिळाला. नाही दादा, मला हे सांगा की तुम्ही तुमची हापचड्डी कुठे शिवता? अरे मला मी माझी हापचड्डी कुठे शिवतो? कुठे शिवतो माहिती का? जिकडं फाटती तिकडं शिवतो. नाही दादा, मला एक सांगा, तुमचा एक चित्रपट आला होता, बोट लावेल तिथे गुदगुल्या, हात लावेल तिथे काय? आता बोला आता. आणि अशा पद्धतीने दादा खोडके जातात. रसिक, खूप खूप धन्यवाद, अगदी शांत चित्ताने एकाग्रतेने मला ऐकलं. सुंदरवाडी महोत्सव 2018 च्या पहिला दिवस गाजवला तो संदीप गायकवाड असतील किंवा दुसरे हास्य कलाकार आहेत, त्याचबरोबर जे नृत्यांगण आहेत, त्यांनी हा अक्षरशः रसिकांच्या मनावर अधिराज्य केलं. त्यातील हे संदीप गायकवाड माझ्यासोबत आहेत. नेमकं काय सांगाल, कशा प्रकारचा हा महोत्सव होता? पर्यटनदृष्ट्या वाढीसाठी हे असे महोत्सव या ठिकाणी घेतले जातात, अशा महोत्सवातून नेमकं काय साध्य होतं आहे, याबद्दल तुमचं काय मत आहे? आणि आता ह्या ठिकाणी पाहिलं की सुंदर असा कार्यक्रम होता, ज्याच्यामधनं प्रबोधन पण होतं. लोकांना जे काही कळायचं ते मला तरी वाटतं ह्या कार्यक्रमातून कळलं. त्यांनी काय काहीतरी घेऊन गेलेत आज लोक, आणि छान वाटलं. इथे आल्यानंतर सकाळपासून बघतो इकडचं वातावरण फार, पहिली गोष्ट ही की इकडचं माणूस फार गोड आहे, कोकणातला माणूस फार गोड आहे, आणि छान वाटलं मला. आजचा कार्यक्रम पण फार उत्तम झाला आणि चालू कार्यक्रम अजूनही चालू आहे. आता मला माहीत नाही किती वाजेपर्यंत चालेल, पण अजूनही लोक तसेच बसलेले आहेत, एन्जॉय करतात आहे, आणि खूप छान वाटतं. या ठिकाणी नेहमी तुम्हाला टी व्ही सिरियलमध्ये किंवा टी व्ही शोमध्ये पाहिलं जातं, त्यावेळी तुमचा रसिकांशी थेट संपर्क येत नाही, मात्र अशा प्रकारे लाईव्ह कार्यक्रम करत असताना थेट संपर्क रसिकांशी येतो, निखळ असताना कसं वाटतं? फार आनंद होतो. ॲक्च्युली हे असं लाईव्ह परफॉर्म करताना फार मजा वेगळीच असते, आपल्याला रिस्पॉन्स कळतो आणि आपण अजून किती काय केलं पाहिजे. टी व्हीला कसं सेट असतं, ऑडियन्स त्यांना हसायचंच असतं, पण इथे खरी हे असते, परीक्षा असते, आणि अशामध्ये जर आपल्याला चांगला रिस्पॉन्स मिळाला तर आपण कुठेतरी थोडं बरं करतो आहे असं मला वाटतं. आणि आजचा जो रिस्पॉन्स पाहिला की मला छान वाटलं की लोक एन्जॉय करत होते, मी जे काय करत होतो, जे काय परफॉर्म करत होतो. नवोदित कलाकार येत आहेत, हास्य कलाकार या ठिकाणी येत आहेत, नवनवीन मालिका येत आहेत, त्यातून नवतरुण नवयुवक किंवा युवती या ठिकाणी काम करतात, लोकांना हसवण्याचा प्रयत्न करतात आपापल्यापर्यंत. या युवकांसाठी किंवा या नवीन येणाऱ्या युवकां कलाकारांसाठी काय सांगाल? त्यांच्यासाठी मी सांगेल की बाबा नो, प्रयत्न करा, तुमचं ऑब्झर्वेशन करा की आणखी काय पाहिजे, विनोद कसा केला पाहिजे, काय काय गोष्टी आपण शिकल्या पाहिजे, आणि ते आवड पाहिजे शिकण्याची, आणि त्या नवीन पोरांनी ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे, तर तुम्ही शेवटपर्यंत टिकू शकाल. कारण इथे टिकणं म्हणजे तुम्हाला नवीन नवीन करता आलं पाहिजे आणि नवीन नवीन गोष्टींचा शोध घेतला पाहिजे आणि नवीन नवीन लोकांना दिलं पाहिजे. आपण माझ्यासोबत प्रसाद खांडेकर आहेत, या महोत्सवाबद्दल त्यांचं मत काय, अशा प्रकारच्या महोत्सवातून नेमकं काय फलित आहे, आणि त्याचबरोबर हास्याचे जे कार्यक्रम केले जातात त्यातून कशा प्रकारचं रसिकांचं मनोरंजन होतं, आणि हे कार्यक्रम मनावरचा ताण किंवा मेंदूवरचा ताण कमी करण्यासाठी फार महत्त्वाचे आहेत, या संदर्भात त्यांचं काय मत आहे, काय सांगाल एकंदरीत सर्व प्रकाराबद्दल? नमस्कार. सर्वप्रथम सर्व सिंधुदुर्गवासियांना माझा नमस्कार.
मी सुद्धा स्वतः सिंधुदुर्गाचा सुपुत्र आहे. तरळे या गावातला, नादवड गावातला माझा जन्म. आज सुंदरवाडी महोत्सवानिमित्त इथे आम्ही सावंतवाडीत आलो. सर्वप्रथम आयोजकांचे खूप खूप आभार, एवढा छान सुंदर असा इव्हेंट त्यांनी इथे ऑर्गनाईज केला आणि आम्हा कलाकारांना इथे बोलवलं, त्याबद्दल खूप खूप आभार त्यांचे. मुळात आम्ही आत्तापर्यंत गेले कित्येक वर्ष तुम्हा रसिकांचे आम्ही टी व्हीवरून दूरदर्शनच्या माध्यमातून नाटकातून तुम्हा प्रेक्षकांचं खूप खूप मनोरंजन करतो आहे. परंतु ह्या असल्या इव्हेंटमुळे असं होतं की प्रेक्षकांची थेट समोरासमोर संवाद साधायची संधी मिळते, कारण आम्ही शूट करतो ते टी व्हीवर दाखवलं जातं, तेव्हा प्रेक्षकांचा मिळणारा रिस्पॉन्स हा आम्हाला कळत नाही. परंतु अशा इव्हेंटमध्ये आपली कथा आपली कला सादर करायला मिळाल्यामुळे प्रेक्षकांशी थेट संबंध येतो आणि त्यांचा जो छान असा सुंदर लाईव्ह रिस्पॉन्स मिळतो, त्यामुळे अशा इव्हेंट्सना खूप मजा येते. राहिली गोष्ट आता जे काही आम्ही म्हणजे कॉमेडीची बुलेट ट्रेन म्हणा, हवा येऊ द्या म्हणा, ह्यासारखे जे आमचे विनोदी कार्यक्रमांचे प्रोग्राम आहेत, त्यामुळे निश्चितच लोकांच्या मनावरचा ताण हलका होतो आहे. म्हणजे आम्ही कित्येकदा कार्यक्रमासाठी बाहेर जातो, त्यावेळी आम्हाला लोक येऊन भेटतात. आता सध्या माझा आणि पॅडी कांबळे यांचं एक दिल तो बच्चाजी नावाचं नाटकसुद्धा चालू आहे, ते सुद्धा संपूर्ण विनोदी नाटक आहे, तर त्यावेळी सुद्धा आम्हाला प्रेक्षक भेटतात. तर अशा विनोदी कार्यक्रमांमुळे निश्चितच लोकांच्या मनावरचा ताण कमी होतो. आम्हाला काही आमचे पोलीस बांधव येऊन भेटतात की त्यांचा जो ड्युटीवरचा ताण असतो तो संध्याकाळी हे असले प्रोग्राम बघितल्यावर किंवा अशी नाटकं पाहिल्यावर तो निश्चितच ताण हलका होतो. सो आपल्या दैनंदिन जीवनातल्या कटकटी म्हणा किंवा दैनंदिन जीवनातला होणारा त्रास म्हणा, हा मिटवण्यासाठी हे कार्यक्रम खूप महत्त्वाचे आहेत. कारण का आत्ता आपल्या माणसाचं लाईफ एवढं फास्ट झालं आहे किंवा आपल्या रोजची एवढी जगण्यासाठी जी धावपळ चालू आहे, रोजच्या कटकटी चालू आहेत, त्या कटकटीतून निश्चितच आपल्या स्वतःसाठी वेळ मिळायला हवा, कारण हसणं हे जीवनासाठी खूप आवश्यक आहे असं मानण्यातलं मी आहे. कारण लाफ्टर इज द बेस्ट असं बोलतात, ते अशा कार्यक्रमांमुळे म्हणा किंवा अशा नाटकांमुळे म्हणा, निश्चितच ती एक बेस्ट थेरपी लोकांना मिळते आणि लोकांना हसवल्यामुळे त्यांचा त्यांच्या चेहऱ्यावर हास्य बघितल्यामुळे आम्हालाही तेवढंच पुण्य मिळाल्याचा भास होतो किंवा आम्हालाही तेवढं पुण्य मिळतं. सो असे कार्यक्रम निश्चितच व्हायला पाहिजे आणि लोकांची पण ती मागणी आहे. इवन असे इव्हेंट्सही व्हायला पाहिजे की जेणेकरून आम्हा कलाकारांना लोकांशी थेट संवाद साधता येतो. या ठिकाणी व्हॉट्सअपवर नवनवीन विनोद या ठिकाणी येतात, त्यामुळे विनोदाची पातळी कुठेतरी उंचावत चालली आहे, त्यामुळे अशा प्रकारचे कार्यक्रम करत असताना कशा प्रकारचे विनोद हे साधावे लागतात, यासाठी कशा प्रकारची तुम्ही मेहनत घेता? निश्चितच, म्हणजे मी लेखक म्हणजे कॉमेडीची बुलेट ट्रेनचे आम्ही 400 एपिसोड्स केले, त्याचं मी लेखनसुद्धा केलं होतं. त्याचप्रमाणे आता हे जे नाटक तुम्हाला सांगितलं दिल तो बच्चाजी नावाचं, त्याचं मी दिग्दर्शनसुद्धा केलं आहे. तर काय होतं की गेल्या कित्येक वर्षात कित्येक विनोदी प्रोग्राम झाले आहेत, होत आहेत, त्यामुळे एखादा विनोद ज्यावेळी घडतो तो, म्हणजे आत्ता आम्ही ज्यावेळी विषय काढायला बसायचो बुलेट ट्रेनचे वगैरे, तर एखादा विषय सुचायचा, नाही यार हा झालेला आहे, अरे हे इथे झालेलं आहे, हे व्हॉट्सअपवर आलेलं आहे किंवा हे फेसबुकवर गेलेलं आहे. सो निश्चितच सध्याच्या विनोदी लेखकांसाठी ती एक कसोटी आहे की नवीन नवीन विनोद कुठून आणायचे. म्हणजे आत्ता 413 एपिसोड जर तुम्ही बघाल, केवळ मी बुलेट ट्रेनचे बोलतो, म्हणजे त्याच्या आधी कॉमेडी एक्सप्रेस झालं आहे, फू बाय फू झालं आहे, हवा येऊ द्या झालं आहे, पण आता मी फक्त बुलेट ट्रेनबद्दल बोलले की 413 एपिसोड, प्रत्येक एपिसोडमध्ये 3 ते 4 स्किट्स आणि एका स्किटमध्ये तुम्ही जवळजवळ 15 ते 20 पंच बघा, म्हणजे 413 एपिसोडचे इथे जवळजवळ 1500 विषय झाले. सो पुन्हा नवीन आठवड्यात नवीन विषय का आणायचा, हे खूप चॅलेंजिंग होतं आणि आम्ही मी खरंच सर्व विनोदी लेखकांना त्यासाठी सॅल्यूट करेन की असे नवीन विनोद जे सतत शोधणं हे खूप जिकरीचं काम असतं. आणि माझं लेखक म्हणून तुम्ही मला विचाराल तर मी एक माझी एक साधी थेरपी आहे की मी माझे डोळे आणि कान उघडे ठेवतो. म्हणजे माझ्या लिखाणातले तुम्ही विनोद बघाल किंवा माझ्या दिग्दर्शनातले विनोद बघाल तर ते तुम्हाला नेहमी आपल्या आजूबाजूला, आपल्या घरात, आपल्या व्यवहार म्हणजे रेग्युलर जीवनातले घडणारे विनोद वाटतात. सो मी नेहमी माझे डोळे आणि कान उघडे ठेवतो आणि माझा आजूबाजूला जे काही घडतं आहे, जे काही चालू आहे, त्याच्यावर निश्चितच बरेच विनोद मिळतात. म्हणजे कदाचित आता तुम्ही आज इथे न्यूजवाले मला भेटायला आलात किंवा आता माझ्याशी बोलत आहे, ह्याच्यावरही तुम्हाला काही दिवसांनी एखादं स्किट बघायला
मिळेल असं एक आमचं अँकर मुलाखत घेत आहेत, एक सेलिब्रिटी मुलाखत देतो, एक कॅमेरामॅन आमची मुलाखत शूट करतो. तुम्हाला ह्याच्यावर पण एखादं म्हणजे ह्याही सिच्युएशनमधनं मी काहीतरी विचार करेन, त्यांना काहीतरी विनोद मिळतील. सो असे नवीन नवीन विनोदाच्या सिच्युएशन्स आणि ते विनोद शोधणं हे खरंच खूप जिकिरीचं काम आहे, पण त्याच्यातच मजा येते, त्याच्यातच चॅलेंजिंग आहे ते. या ठिकाणी आपण पाहिलं सावंतवाडी सुंदरवाडी महोत्सव 2018 महाराष्ट्र स्वामी पक्ष आयोजित या महोत्सवाचा पहिला दिवस जो गाजवला तो स्वीटी सदाफुले असतील किंवा भार्गवी चिरमुले असतील किंवा या ठिकाणी आपल्या विनोदी चुटक्याने अक्षरशः पोट धरून हसायला भाग पाडलं ते या ठिकाणी प्रसाद खांडेकर असतील. अशा प्रकारचे विनोद साधत असताना फार कष्ट घ्यावे लागतात आणि दिवसेंदिवस विनोदाची पातळी खूप वाढत चालल्यामुळे फार लिखाण करत असताना फार डोळे आणि कान हे आपण उघडे ठेवून जर लिखाण केलं तर खऱ्या अर्थानं व्यवहार जीवनातील जे विनोदी चुटके असतील त्यातून एखादं चांगलं स्क्रिप्ट या ठिकाणी करता येतं असं आमची जी बातचीत करताना प्रसाद खांडेकर यांनी बोलून दाखवलं आहे. कॅमेरामन रोशन केरकरसह हेमंत मराठे, सिंधुदुर्ग लाईव्ह, सावंतवाडी.